शेतकरी मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं दुग्ध व्यवसाय केला पाहिजे, हे आज आपण या छोट्याशा व्हिडिओमधून पाहू. 4 गोष्टी ह्या व्यवसायाचा पाया आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट चारा व्यवस्थापन, 2 नंबरला आहे आरोग्य व्यवस्थापन, गोठा व्यवस्थापन, चांगल्या प्रतीच्या गायींची निवड आपण सर्वप्रथम केली पाहिजे किंवा कालवडी त्या पद्धतीच्या आपण तयार केल्या पाहिजेत. हे 4 ह्या व्यवसायातील स्तंभ आहेत जेणेकरून व्यवसाय यशस्वी करता येईल.